सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे मला कमेंट आली होती जेव्हा मी सूप टाकलं होतं, फ्राईड नूडल्स कसे बनवायचे. एकदम सोपे आणि एकदम 3च वस्तूंमध्ये हे नूडल्स बनवून तयार होतात. जास्त याला सामान लागत नाही आणि हे तुम्ही महिनाभर टिकवून ठेवू शकता. तर सूपमध्ये तुम्ही हे वापरू शकता, भेळ करू शकता. याची रेसिपी आपण चालू करूया, पण त्यापूर्वी मी नूडल्स बनलेले तुम्हाला दाखवते. एकदम मार्केटसारखे आणि सेम टू सेम तसेच, त्यापेक्षा पण आपले हेल्दी आणि छान असतात घरचे बनवलेले. खूप सोपे बनवायला. तर रेसिपी आपण आता चालू करूया. त्यासाठी साहित्य तुम्हाला दाखवते. नूडल्स पॅकेट घेतलेले आहे मी, ते चिंग्सचं वापरते. तुम्ही ज्या कंपनीचं तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता. मीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि तेल घेतलेलं आहे. तर या 3च गोष्टींमध्ये आपल्याला हे बनवायचं आहे. पाणी उकळत ठेवलं आहे. 4 ते 5 कप किंवा 1 लिटर पाणी उकळत ठेवायचं एका पॅकेटसाठी. आणि थोडंसं मीठ आणि तेल याच्यात टाकणार आहे. ऑप्शनल आहे, नंतर टाकायचं तर नंतर पण तुम्ही टाकू शकता. पण आता नूडल्समध्ये मग मीठ चांगलं मुरतं. आणि 3-4 मिनटंच याला उकळून घ्यायचं आहे. थोडंसं पूर्ण असं शिजवायचं नाही, जास्त अर्धवट कच्चं याला ठेवायचं आहे. तर नॉर्मल आपण नूडल्स बनवताना जसे उकळतो तसे आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे. नूडल्स आता इथे माझे 3-4 मिनटानंतर उकळून झालेले आहे. याला आता मी काढून घेणार आहे. तुम्ही याला चाळणीमध्ये चाळून थंड पाण्याखाली धरू शकता किंवा थंड पाण्यामध्ये जसं मी दाखवते तसं पण तुम्ही टाकू शकता. दोन्ही प्रकार तुम्ही करू शकता. चाळणीमध्ये गाळून नळाखाली पण डायरेक्ट तुम्ही धरू शकता. तर थंड पाण्यामध्ये आता मी हे नूडल्स टाकून घेते आहे. आणि थंड पाण्यात टाकून झालं की लगेच मी याला ठेवणार नाही पाण्यामध्ये, तसंच लगेच मी याला चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. तर आता नूडल्समधले पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे आणि याला बाजूला ठेवून देणार आहे 10 मिनटं. 10 मिनटानंतर आता आपण नूडल्स आपले पूर्ण ड्राय झालेले आहे. त्याला थोडंसं तेल परत लावायचं आहे. अर्धा चमचा तेल लावणार आहे मी आणि थोडंसं मीठ चवीनुसार लावणार आहे. पहिले आपण उकळताना मीठ टाकलेलं आहे, थोडंसं आता घालायचं आहे म्हणजे नूडल्स एकदम छान लागतात. आणि त्याचबरोबर कॉर्नफ्लोअर इथे आपल्याला लागणार आहे 1 चमचा. एक जो नॉर्मल आपला पोह्याचा चमचा असतो तो तुम्ही लावू शकता. एक्स्ट्रा वाटल्यास तुम्ही अर्धा चमचा अजून ॲड करू शकता, पण जास्त कॉर्नफ्लोअर घालू नका, ते पिठाळ लागेल. मग कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर त्याला नीट हातानेच मिक्स करून घ्यायचं. नसेल तुम्हाला हाताने आवडत तर फोकने तुम्ही मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने नूडल्स आता आपले ड्राय झालेले आहे. तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेले आहे मी. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपले रेडी जे नूडल्स करून ठेवलेले आहे आपण ते इथे आता तळून घ्यायचे आहे. तळताना तुम्हाला क्रिस्पीनेस आणि क्रिस्पीनेस याला पूर्ण आला पाहिजे आणि कलर तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला कसे आवडतात. थोडेसे व्हाईट आवडत असेल तर पांढरे तुम्ही ठेवू शकता, नाहीतर मग ब्राऊन रंगाचे खरपूस तुम्ही आवडत असेल तर तसे पण भाजू रंग मी तुम्हाला इथे तळून दाखवणार आहे. तर आता नूडल्स एकदम कुरकुरीत तळून तयार झालेले आहे. यानंतर तुम्ही हाताने व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आहे तोडून. तर ह्या पद्धतीने दुसरे पण नूडल्स मी आता इथे तळून घेतलेले आहे. दोन्ही डिफरन्स दाखवते मी तुम्हाला रंगांचा. कोणाला अशा कलरचे आवडतात किंवा कोणाला मग ब्राऊन जास्त कलरचे आवडतात. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही तळून घ्यायचे. फक्त शेवटपर्यंत हे कुरकुरीत तळला गेले पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही कलर तुम्ही बघू शकता आता. आणि नूडल्स मी बाकीचे तळून घेणार आहे. नूडल्स तुमचे आता सगळे तळून तयार झालेले आहे. हे नूडल्स तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये 15 ते 20 दिवसाच्या वर ठेवू शकता, वापरू शकता. आणि जी चायनीज भेळ आवडत असेल चायनीज भेळ तुम्ही बनवू शकता. चायनीज पकोडे पण टाकलेले आहे मी, त्यावर तुम्ही टाकूनही खाऊ शकता किंवा सूपवर टाकून खाऊ शकता. तर यापूर्वी मला कमेंट्स येत होत्या की हिंदीमधून व्हिडिओ टाका तुम्ही, पण हिंदीमध्ये टाकणं होत नाही. त्यामुळे हिंदी सबटायटल दिलेले आहे, ते वाचून तुम्ही पण रेसिपी करू शकता. आणि इंग्लिश पण सबटायटल दिलेले आहे. तर नूडल्सची रेसिपी आता तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सोबतच मनीज रेसिपी आहे मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.